नमस्कार, मी डॉक्टर निकिता होमिओ केअर क्लिनिकमधून। हिवाळ्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, त्यापैकी एक म्हणजे श्वसनाचे आजार। हिवाळ्यात थंड व कोरडी हवा आपल्या फुफ्फुसांना त्रासदायक असते, त्यामुळे सर्दी खोकला अशा समस्यांना सामोरे जावे लागते। पण काळजी करू नका, होमिओपॅथीमध्ये नॅचरली आपण अशा समस्यांपासून रिलीफ मिळवू शकतो आणि भविष्यात उद्भवणाऱ्या मोठ्या आजारांपासून सुटका करू शकतो, जसे की अस्थमा आणि ब्रॉन्कायटिस। त्यासाठी अतिशय उपयुक्त रेमेडीज आहेत, जसे की ॲकोनाइट नॅपेलस ब्रीथिंग इश्यूजसाठी अतिशय उपयुक्त आहे। आर्सेनिक अल्बम सर्दी खोकला कमी करण्यासाठी उपयुक्त आहे। तसेच हेपार सल्फ कोरडा खोकला यासाठी उपयुक्त असते। अंजिया टोस्टा थंडीत वाढणाऱ्या कफ पासून रिलीफ मिळतो। तुमच्या समस्यांवर उपचार जाणून घेण्याकरता होमिओ केअर क्लिनिकला आजच भेट द्या।